हॅलो गाईज, वेलकम टू न्यू लर्निंग प्लॅटफॉर्म. गाईज, NTA UGC नेट आणि आपला महाराष्ट्र सेट यांचा सिलेबस हा सेमच असतो. जरी पेपर वेगवेगळे असले तरी सिलेबस हा सेमच असतो. तेच लक्षात घेऊन गाईज, आपण पेपर फर्स्ट जो कॉमन असतो सर्वांसाठी, फॅकल्टी कोणतीही असो, पेपर फर्स्ट हा कॉमनच असतो. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना माहीत नाही, मला अनेक विद्यार्थी विचारतात की पेपर फर्स्ट हा वेगवेगळा असतो का? तर नाही, पेपर फर्स्ट हा कॉमनच असतो. फक्त पेपर सेकंड हा तुमच्या सब्जेक्ट व्हायचा असतो. तर पेपर फर्स्ट जो कॉमन असतो ना, त्याचा आपण व्हिडिओ इथं अपलोड करत आहोत. यामध्ये आपण पूर्णपणे जे आपला पेपर फर्स्टचा सिलेबस आहे, 10 युनिट आहेत, ते पूर्णपणे आपण डिस्कशन करणार आहोत. तर गाईज, त्या डिस्कशनमध्ये आपण रिसर्च ॲप्टिट्यूड पेपर फर्स्टमध्ये युनिट नंबर सेकंड रिसर्च ॲप्टिट्यूड आपण पाहत आहोत. तर मी सांगितल्याप्रमाणे रिसर्च ॲप्टिट्यूडवर मी 10 लेसन अपलोड करणार आहेत. या 10 लेसनमध्ये पूर्णपणे बेसिकपासून रिसर्चच्या मिनिंगपासून हायर ज्या कन्सेप्ट आहेत रिसर्चच्या पूर्णपणे आपण डिस्कशन करणार आहोत. हे 10 लेक्चर पाहिल्यानंतर गाईज, तुमचा सिलेबसमधला कोणताच फॅक्ट असा राहणार नाही की तो डिस्कशन करायचा राहिलेला आहे. म्हणजे रिसर्चचा पूर्णपणे आपण सिलेबस या 10 लेक्चरमध्ये कव्हर करणार आहोत. त्यानंतर टीचिंगचा, त्यानंतर हायर एज्युकेशन, अशा प्रत्येकवर मी 10 व्हिडिओ अपलोड करणार आहेत आणि पूर्णपणे आपला सिलेबस हा कव्हर करणार आहोत. तर गाईज, हा व्हिडिओ नंबर 4 आहे. याआधी मी 3 व्हिडिओ अपलोड केले आहेत. त्यामध्ये मी रिसर्चच्या बरेच कन्सेप्ट, बरेच जे आस्पेक्ट आहेत ते डिस्कशन केले आहे. यामध्ये आपण रिसर्चचे टाईप्स पाहणार आहोत. तर गाईज, ज्या विद्यार्थ्यांनी ते पहिले 3 व्हिडिओ पाहिले नसतील त्यांनी कृपया ते पहा, जेणेकरून काय होतं, तुम्हाला एका लिंकमध्ये पूर्णपणे तुमचा सिलेबस कव्हर होईल. जर तुम्ही डायरेक्ट 4 नंबरचा व्हिडिओ पाहिला तर ऑलरेडी 3 व्हिडिओ जे अपलोड केले त्यामध्ये मी ज्या बेसिक टर्म्स घेतल्या होत्या, बेसिक कन्सेप्ट घेतल्या होत्या, त्या तुम्हाला कळणार नाही आणि अल्टिमेटली तुम्हाला कळेल की 4 नंबरचा हा व्हिडिओ आहे, याच्या जे टाईप्स आहेत त्या बेसिक कन्सेप्टवरच डिपेंड असतात. म्हणून ते टाईप्सही तुम्हाला नीट कळणार नाही. तर हे 3 व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली, तिथून तुम्ही ते कव्हर करू शकता. किंवा गाईज, VPD एज्युकेशन हे नावाची आपली टेलिग्राम चॅनल आहे, त्याच्यावर तुम्हाला सर्व व्हिडिओ, त्याचबरोबर आपला लेक्चर झाल्यानंतर याची PPT तिथंच तुम्हाला भेटत जाईल. तर VPD एज्युकेशन टेलिग्राम चॅनल आहे, त्यालाही जॉईन व्हायला विसरू नका. तर गाईज, आपण हा व्हिडिओ सुरू करण्याआधी रिसर्चचा सिलेबस काय आहे आणि आपण कोणता सिलेबस कव्हर करत आहोत ते पाहूया. तर हा आपला रिसर्चचा सिलेबस आहे पेपर फर्स्टमध्ये युनिट नंबर सेकंड. यामध्ये आपण इथपर्यंत पाहिलं होतं, पोस्ट पॉझिटिव्हिझम आणि पॉझिटिव्हिझम अप्रोच इथपर्यंत आपलं पाहिलं होतं. तर हे रिसर्चचे टाईप्स मी प्रिंटिंग ठेवले होते. हे टाईप्स प्लस मेथड्स आपण रिसर्चच्या पाहत आहोत व्हिडिओ नंबर 3 पासून. तर व्हिडिओ नंबर 3 मध्ये रिसर्चचे मी टोटल 14 टाईप्स डिस्कस केले आहेत. टोटल 25 टाईप आहेत पेपरच्या दृष्टिकोनातून. इथं जरी तुम्हाला 4-5 टाईप दिले असले तरी इतकं करणं सफिशियंट नाही आहे. टोटल 25 टाईप आहेत, त्याच्यावर क्वेश्चन येत असतात. तर 14 टाईप्स आहेत रिसर्चचे, ते मी व्हिडिओ नंबर 3 मध्ये डिस्कशन केलं आहे. कृपया तो व्हिडिओ पहा, नंतर हा पहा, किंवा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर ते पहा, जेणेकरून तुमचे सर्व रिसर्च टाईप्स आहेत ते कव्हर होतील. आणि गाईज, तुम्ही या चॅनलवर नवीन असताल तर असे सेटनेटच्या अपडेटसाठी आणि हा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आपण रिसर्चचे काही जे बाकीचे टाईप्स आहे आपले 14च्या पुढचे ते आपण पाहणार आहोत. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर याआधी आपण रिसर्चचे टाईप्स पाहिले होते. ते 14 टाईप्स कोणते होते ते फक्त मी एकदा शॉर्टमध्ये त्यांचे नाव सांगतो. तर टाईप्स किंवा मेथड्स ऑफ रिसर्च, त्यामध्ये आपण पाहिला होता बेसिक रिसर्च. याचे मी 4 नावं सांगितले होते: बेसिक रिसर्च, किंवा फंडामेंटल रिसर्च, किंवा प्युअर रिसर्च, किंवा कन्सेप्च्युअल रिसर्च. म्हणजे 4 पैकी एक कोणतंही नाव जरी विचारलं तरी एकच टाईप आहे, तुम्ही लक्षात घ्या: बेसिक, फंडामेंटल, प्युअर किंवा कन्सेप्च्युअल रिसर्च. नंतर पाहिलं होतं आपण ॲप्लाय रिसर्च. नंतर पाहिलं होतं आपण इंडक्टिव्ह रिसर्च. त्याच्या पुढचा पाहिला होता आपण 4 नंबरचा डिडक्टिव्ह रिसर्च. 5 नंबरला पाहिला होता फिक्स रिसर्च. 6 नंबरला पाहिला होता फ्लेक्झिबल रिसर्च. 7 नंबरला पाहिला होता क्वांटिटेटिव्ह रिसर्च. 8 नंबरला पाहिला होता क्वालिटेटिव्ह रिसर्च. 9 नंबरला पाहिला होता इनडेप्थ रिसर्च. नंतर 10 नंबरला पाहिला होता कन्सेप्च्युअल रिसर्च. आता कन्सेप्च्युअल रिसर्च, फंडामेंटल रिसर्च हे सेमच आहेत. 11 नंबरला पाहिला होता आपण इम्पेरिकल रिसर्च, म्हणजे अनुभवावर जो डिपेंड असतो तो इम्पेरिकल रिसर्च. 12 नंबरला पाहिला होता मिक्स रिसर्च. 13 नंबरला पाहिला होता आपण प्रायमरी रिसर्च. आणि 14 नंबरला पाहिला होता सेकंडरी रिसर्च. आता या पुढचे जे टाईप्स आहेत आपण ते या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तर आपला आज या व्हिडिओमध्ये आपण 15 नंबरपासून ते 25 नंबरपर्यंत म्हणजे 10 टाईप्स आहेत ते कव्हर करणार आहोत. तर 15वा नंबर आहे आपला कॉज्युअल रिसर्च. गाईज, मी इथं बरंच काही लिहिलेलं नाही, फक्त रिसर्चचा टाईप्स लिहिला आहे. आणि जे मी ओरली सांगतोय ना ते तुम्ही एका नोटबुकमध्ये लिहून घ्या, जेणेकरून काय होईल, तुमच्या ते पेपरपर्यंत रिमाइंडर आहे, तुम्हाला पाठ होईल जाईल. तर मी इथं लिहिलं का नाही त्याचं पण रिझन सांगतो. माझे ऑफलाईन पण क्लास आहेत, त्यामुळे इथं मला टाईम भेटत नाही पूर्णपणे लिहायला, PPT बनवायला. आता सध्या टाईम नाही, कारण सर्वच गोष्टी ऑनलाईन चालू आहेत कोरोनाच्या काळामुळे. ऑफलाईन कोणतीच गोष्ट नाही. त्यामुळे ऑनलाईन इतकं मोठं प्रिपरेशन करण्यासाठी, म्हणजे इतकं मोठ्या PPT बनवण्यासाठी टाईम अवेलेबल नाही आहे. म्हणून मी काय केलं आहे, फक्त शॉर्टमध्ये लिहिलं आहे PPTमध्ये, आणि तुम्हाला पूर्णपणे डिटेलमध्ये मी ओव्हरली सांगणार आहे.
जर मी सांगतोय ना ती व्हिडिओला मध्ये मध्ये स्टॉप करा आणि तुमच्या नोटबुकमध्ये लिहून घ्या. तर 15 नंबर आहे कॉजल रिसर्च. आता कॉजल याचा तुम्हाला डिक्शनरीचं मिनिंग माहीत असलं तरी याचा मिनिंग तुम्हाला क्लिअर होऊन जाईल. कॉजल म्हणजे काय, एखादी गोष्ट का होती त्याचा व्हाय, एखादी गोष्ट का होती हे आपण ज्या रिसर्चमध्ये शोधतो ना त्याला म्हणतो आपण कॉजल रिसर्च. बेसिक मिनिंग एकदम, पेपरला आतापर्यंत विचारलं नाही, जरी विचारलं तर लक्षात घ्या व्हाय त्याच्या गोष्टी ज्या होतात म्हणजे एखादी गोष्ट का होती त्या गोष्टीचा विचार केला जातो त्याचा कॉजल रिसर्चमध्ये असतो. नंतर हिस्टॉरिकल रिसर्च. आता हिस्टॉरिकल रिसर्च म्हणजे काय, एखादी गोष्ट घडून गेली आहे पास्टचा इव्हेंट त्याचा अभ्यास करण्यासाठी ज्याचा उपयोग होतो त्याला म्हणतो आपण हिस्टॉरिकल रिसर्च. म्हणजे स्टडी द पास्ट इव्हेंट, याचं कीवर्ड काय, जे पास्ट एखादा इव्हेंट घडून गेला आहे ना त्याचा अभ्यास करतो आपण हिस्टॉरिकल रिसर्चमध्ये. आणि याचं नेचर कसं असतं तर हा नेचर असतो क्वालिटेटिव्ह रिसर्च. म्हणजे कसा असतो, क्वालिटेटिव्ह नेचरचा असतो. तर क्वालिटेटिव्ह नेचरचे कोणते कोणते रिसर्चचे सांगितले टाईप मी तुम्हाला, क्वालिटी तर इंडक्टिव्ह, नंतर कोणता होता आपला फ्लेक्झिबल रिसर्च होता, एक इंडक्टिव्ह होता, नंतर फ्लेक्झिबल रिसर्च होता आणि हिस्टॉरिकल रिसर्च. हा कसा रिसर्च आहे, क्वालिटेटिव्ह इन नेचर आहेत. तर पुढचा आहे याच्यात हे 3 लक्षात ठेवा बरं का, हिस्टॉरिकलमध्ये क्वालिटेटिव्ह रिसर्चचे प्रकार येऊ शकतात. तर हिस्टॉरिकल एक आहे, इंडक्टिव्ह एक आहे आणि फ्लेक्झिबल रिसर्च एक आहे. नंतर 17 नंबरचा रिसर्चचा टाईप आहे डायग्नॉस्टिक रिसर्च. आता डायग्नॉस्टिक याचं एक साधं उदाहरण सांगतो. डायग्नॉस्टिक म्हणजे काय, एखाद्या गोष्टीचं निदान करणं म्हणजे संतुष्ट करणं त्या गोष्टीला. आता फॉर एक्झाम्पल तुम्ही डॉक्टरकडे जाता, डॉक्टर काय करतात, तुमचं डायग्नोसिस करतात म्हणजे तुमचे प्रॉब्लेम विचारतात काय तुम्हाला प्रॉब्लेम काय ते डॉक्टरला कळल्यानंतर डॉक्टर काय करतो त्याच्यावर तुम्हाला औषध वगैरे देतो, म्हणजे तुमचा प्रॉब्लेमचं डायग्नोसिस करतो, म्हणजे त्याचं निदान करतो, तो प्रॉब्लेम सोडवण्याचा प्रयत्न करतो. याला म्हणतो आपण डायग्नोस्टिक रिसर्च, म्हणजे प्रॉब्लेमला सोडवायचं, निदान करायचं प्रॉब्लेमचं. तर डायग्नोसिस नंतर एक्स पोस्ट फॅक्टो रिसर्च. आता एक्स पोस्ट फॅक्टो रिसर्च म्हणजे कोणता, एखादी गोष्ट घडून गेल्यानंतर ती गोष्ट का घडली आहे याचा आपण विचार केला जातो. म्हणजे याच्यात काय म्हणतात त्याला क्वाझी एक्सपेरिमेंटल रिसर्च म्हणतात. म्हणजे क्वाझी एक्सपेरिमेंटल म्हणजे पूर्णपणे एक्सपेरिमेंट नसतो, क्वाझी एक्सपेरिमेंट असतो, फक्त त्याचा कॉज शोधला जातो. कॉजल कम्पॅरेटिव्ह रिसर्च असं पण म्हणतात त्याला. आता त्याचे नाव लक्षात ठेवा, एक्सपोर्ट फॅक्टो रिसर्चचे नाव काय आहेत. पहिलं नाव आहे क्वाझी एक्सपेरिमेंटल रिसर्च, काय QUASI, क्वाझी एक्सपेरिमेंटल रिसर्च. आणखी काही नाव याचं एक्सपोर्ट फॅक्टरचं, तर कॉजल कम्पॅरेटिव्ह रिसर्च. आणि याच्यात काय केलं जातं तर कॉज आणि इम्पॅक्ट शोधला जातो. म्हणजे कॉज अँड रिलेशन, म्हणजे एखादी गोष्ट आग लागली एखाद्या ठिकाणी तर का लागली या गोष्टीचा अभ्यास केला जातो, त्याला म्हणतो एक्सपोस्ट फॅक्टो रिसर्च. तर पुढचा टाईप्स आहे, याचे फक्त जे दुसरे नाव आहेत ना ते लक्षात ठेवा बरं का, किंवा लिहून घ्या. याला एक्सपोस्ट फॅक्टरला म्हणतात क्वाझी एक्सपेरिमेंटल रिसर्च किंवा कॉजल कम्पॅरेटिव्ह रिसर्च. म्हणजे पूर्णपणे एक्सपेरिमेंट नसतो, फक्त हाफ एक्सपेरिमेंट असतो याच्यात कॉजल कम्पॅरेटिव्हमध्ये. 19 नंबरचा रिसर्च टाईप आहे एक्सपेरिमेंटल रिसर्च. आता एक्सपेरिमेंटल म्हणजे काय, तर कॉज अँड रिलेशन फाइंड केले जाते. म्हणजे काय, एखाद्या ठिकाणी आग लागली तर आग का लागली हे पण शोधलं जातं. म्हणजे ती आग लागली इतकंच नाही तर त्याचं रिलेशन पण शोधलं जातं, कशाशी रिलेशन आहे, आग का लागली. आणखी एक याचं उदाहरण म्हणजे चांगलं उदाहरण म्हणजे कोणतं एक्सपेरिमेंटलचं तुम्हाला ते मी वारंवार सांगितलं आतापर्यंत. हा काय एक मेडिसिन आहे आणि हा इथं पेशंट आहे. तर हे पेशंटला मेडिसिन दिल्यानंतर त्याचा काय इम्पॅक्ट होतो या पेशंटवर हे आपण शोधलं जातं. याच्यात त्याला म्हणतो आपण एक्सपेरिमेंटल रिसर्च. म्हणजे काय, आता मेडिसिन आपण पेशंटला देतो तर पेशंट बरा होतोय का त्याला आता काही बॅड इफेक्ट होते त्याचा. म्हणजे काय करतो आपण, हे जे इंडिपेंडेंट व्हेरिएबल आहे ना याचा या डिपेंडंट व्हेरिएबल, पेशंट डिपेंडेंट आहे कशावर, मेडिसिनवर. म्हणजे मेडिसिन काही इंडिपेंडेंट आहे, मेडिसिन आपण डिपेंडंट व्हेरिएबल देणार म्हणजे कोणाला, पेशंटला देणार. तर या पेशंटवर त्या इंडिपेंडंट व्हेरिएबलचा काय इम्पॅक्ट होतो, काय कॉज होतो हे कशा शोधतो आपण, एक्सपेरिमेंटल रिसर्चमध्ये. तर एक्सपेरिमेंटल रिसर्चमध्ये एवढंच लक्षात ठेवा, 2 ग्रुप असतात, एक इंडिपेंडंट असतं आणि दुसरं डिपेंडंट असतं. आणि कॉज अँड इम्पॅक्ट याचं रिलेशन शोधलं जातं. आणि याच्यातील गाईज हे लक्षात ठेवा, आपण इंडिपेंडंट व्हेरिएबल बदलू शकतो पण डिपेंडंट व्हेरिएबल आपल्याला बदलता येत नाही. आता कारण का, फॉर एक्झाम्पल आता मेडिसिनचं सांगितलं मी, मेडिसिन आपण बदलू शकतो, जर पेशंटला फरक पडला नाही मेडिसिन बदलू शकतो. पण आपण असं म्हणणार आहे का याला पेशंटला फरक पडत नाही म्हणजे पेशंटच बदलायचा, नवीन पेशंट ठेवा आपल्याला, तसं नाही. जे आपल्याला फरक पडत नाही ना म्हणून इंडिपेंडंट बदलू शकतो, पण डिपेंडंट त्याच्यावर जे आहे ना ते आपण बदलू शकत नाही. तर कशामध्ये, एक्सपेरिमेंटल रिसर्चमध्ये. म्हणजे याच्यात 2 ग्रुप असतात, एक डिपेंडंट आणि एक इंडिपेंडंट. मॅनिप्युलेशन वगैरे याच्यात केलं जातं. नंतर आहे कोरिलेशन रिसर्च. आता कोरिलेशन रिसर्च हा थोडासा स्टॅटिस्टिक्सची निगडीत आहे. याच्यात एवढंच लक्षात ठेवा, कोरिलेशन याच्यात काय केलं जातं, डिग्री टेस्ट केली जाते. कशात, कोरिलेशनमध्ये काय केलं जातं, डिग्री, एखादी गोष्ट किती लांब आहे किती जवळ आहे, डिग्री रेंज असते याच्यात. म्हणजे -1 टू +1 म्हणजे अशी डिग्री असते. फक्त डिग्री नाही का आपण म्हणतो डिग्री तापमान सेल्सिअस हे डिग्री मोजतो ना, तसंच सेम एक्झाम्पल. म्हणजे -1 टू +1 याची रेंज असते याच्यात. आणि -1 याला म्हणतात
म्हणजे कोरिलेशन कशात, रिलेशन कशात मोजायचं, डिग्रीमध्ये मोजायचं, रेंजमध्ये मोजायचं. आणि याच्यातील हे येतं बरं का पेपरला आतापर्यंत एकदा आलं तर 2018ला. -1 म्हणजे काय, तर परफेक्ट निगेटिव्ह रिलेशन. -1 म्हणजे परफेक्ट निगेटिव्ह आणि +1 म्हणजे परफेक्ट पॉझिटिव्ह रिलेशन. कोरिलेशनमध्ये एवढंच ठेवा लक्षात की डिग्रीचा अभ्यास केला जातो आणि हा कसा असतो, क्वांटिटेटिव्ह नेचर असतो. आणि त्याचबरोबर याच्यात 2 व्हेरिएबल असतात, कोणते, -1 आणि +1. ह्या रेंजमध्ये असते कोरिलेशन. त्याच्यातल्या -1ला म्हणतात परफेक्ट निगेटिव्ह आणि +1ला म्हणतात परफेक्ट पॉझिटिव्ह रिलेशन. तर पुढचा टाईप्स आहे आपला ॲक्शन रिसर्च. आता ॲक्शन रिसर्च एक कीवर्ड सांगतो, तो लक्षात ठेवा किंवा वाचून ठेवा किंवा काही पण करा, पण लिहून घ्यावा तो. ॲक्शन रिसर्च हा कुठं असतो, म्हणजे आत्तापर्यंत असा कोणताच पेपर नाही UGCचा, नेटचा म्हणतोय मी, की ॲक्शन रिसर्च क्वेश्चन विचारला नाही. म्हणून खूप महत्त्वाचं आहे. ॲक्शन रिसर्च म्हणजे कोणता रिसर्च जो स्कूल लेवल, इन्स्टिट्यूशन लेवलवर जो कंडक्ट केला जातो ना, त्याला म्हणतात ॲक्शन रिसर्च. एवढं लक्षात ठेवा. आणि इमिजिएट प्रॉब्लेमचं सोल्युशन करतात, लोकल बेसिसवर असतो. हे 3 वर्ड लक्षात ठेवा. इमिजिएट प्रॉब्लेम ज्यामध्ये सोल्युशन केलं जातं तो असतो ॲक्शन रिसर्च, किंवा लोकल बेसिसवर प्रॉब्लेम सोल्युशन केलं जातं त्याला म्हणतात ॲक्शन रिसर्च, किंवा स्कूल इन्स्टिट्यूशन लेवलला जो रिसर्च यूज केला जातो त्याला म्हणतात ॲक्शन रिसर्च. हे 3 वाक्य लक्षात ठेवा. तर गाईज त्याचबरोबर ॲक्शन रिसर्चमध्ये हायपोथेसिस नसतं. आणखी एक याचं कॅरेक्टरिस्टिक काय, ॲक्शन रिसर्च म्हणजे हायपोथेसिस नसतात. का नसतं, कारण इमिजिएट प्रॉब्लेमचं सोल्युशन करायचं असतं. त्याच्यात हायपोथेसिस बनवा वगैरे इतका टाईमच नसतो, म्हणून हायपोथेसिस नसतं. हे 3 वाक्य फक्त लक्षात ठेवा, तेच महत्त्वाचे. आतापर्यंत तेच वारंवार पेपरला विचारलं आहे. तर स्कूल लेवलला यूज केला जातो ॲक्शन रिसर्च. त्याचबरोबर जे लोकल एरियाचे प्रॉब्लेम आहेत ते सोडवले जातात. आणि त्याचबरोबर इमिजिएट प्रॉब्लेमचं सोल्युशन करण्यासाठी ॲक्शन रिसर्च असतो. ह्या बेसिक 3 वाक्य फक्त लक्षात ठेवा याच्यामध्ये. नंतर काय, ॲनालिटिकल रिसर्च. आता यामध्ये काय केलं जातं, फक्त ऑलरेडी इन्फॉर्मेशन दिलेली असते, सगळी इन्फॉर्मेशन, फक्त तिला ॲनालिसिस केलं जातं. आता फॉर एक्झाम्पल मी आत्ता काय करतोय, ॲनालिटिकल रिसर्च करतोय, म्हणजे PDF तुमच्या माझ्यासमोर आहे, मी फक्त काय करतोय, तिला ॲनालिसिस करतोय, त्याचं कॅरेक्टरिस्टिक ते सांगतोय. याला म्हणतात ॲनालिटिकल रिसर्च. म्हणजे इन्फॉर्मेशन तुमच्याकडे असणार, फक्त तुम्ही त्याला ॲनालिसिस करणार, त्याला म्हणतो ॲनालिटिकल रिसर्च. पुढचं आहे लॉंगिट्युडनल रिसर्च. म्हणजे काय, शब्दातच आहे लॉंगिट्युडनल, म्हणजे एकाच व्हेरिएबलचा लॉंग पिरियडपर्यंत स्टडी करायचा. आता याचं एक चांगलं उदाहरण सांगतो तुम्हाला लॉंगिट्युडनल रिसर्चचं. फॉर एक्झाम्पल, हा एक मुलगा आहे, याचा जन्म झाला. याचा जन्म झाल्यापासून हा 10 वर्षापर्यंत होऊसपर्यंत याच्यात ह्या मुलामध्ये काय काय चेंज होतात या सर्व गोष्टींचा अभ्यास करायचा. म्हणजे व्हेरिएबल किती, इथं एकच व्हेरिएबल, एकच मुलगा आपण कन्सिडर केला आहे जन्म झाल्यापासून, त्याचा आपण 10 वर्षापर्यंत अभ्यास करणार. याला म्हणतात लॉंगिट्युडनल रिसर्च. म्हणजे एकच व्हेरिएबल असतं, लक्षात घ्या, एकच व्हेरिएबल असतं आणि ते एकाच व्हेरिएबलचा लॉंग पिरियडपर्यंत अभ्यास केला जातो ना, त्याला म्हणतात लॉंगिट्युडनल रिसर्च. पुढचा टाईप आहे क्रॉस सेक्शनल रिसर्च. आता यामध्ये लॉंगिट्युडनलच्या अपोजिट क्रॉस सेक्शनल, यामध्ये काय असतं, अनेक व्हेरिएबलचा एकाच टायमाला अभ्यास. लॉंगिट्युडनलचं काय सांगितलं मी, एकच व्हेरिएबल असणार, लॉंग पिरियडपर्यंत अभ्यास करणार. म्हणजे एक मुलाचा फॉर एक्झाम्पल जन्म झाला तर तो 10 वर्ष होऊस्तवर आपण त्या एकाच मुलाचा अभ्यास करायचा, त्याला म्हणतो आपण लॉंगिट्युडनल. आणि क्रॉस सेक्शनलमध्ये काय, तर अनेक व्हेरिएबल त्याचा एकाच खटी अभ्यास करायचा. म्हणजे काय, फॉर एक्झाम्पल मुलाचा जन्म झाला आहे तर अनेक मुलं जन्म झाले ना, त्यांचा एकाच खटी लई व्हेरिएबलचा, अनेक व्हेरिएबलचा एकाच खटी अभ्यास करतो, त्याला म्हणतो आपण क्रॉस सेक्शनल रिसर्च. नंतर आहे पुढचा टाईप प्युअर रिसर्च. प्युअर रिसर्च आपण ऑलरेडी डिस्कस केला आहे फर्स्टमध्ये. कोणता, प्युअर रिसर्चचे आणखी नाव काय आहेत सांगा कमेंट बॉक्समध्ये, मला याचं उत्तर पाहिजे. प्युअर रिसर्चचे आणखी नाव काय आहेत, मी डिस्कशन केलं आहे. कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा की प्युअर रिसर्चला आणखी कोणकोणत्या नावाने संबोधलं जातं. फक्त एवढं लक्षात ठेवा, क्रॉस सेक्शनल आणि लॉंगिट्युडनलमध्ये म्हणजे आपला 23 नंबरला काय होता, लॉंगिट्युडनल. तर लॉंगिट्यूड याच्यात काय, एकाच व्हेरिएबलचा लॉंग पिरियडपर्यंत अभ्यास करायचा. म्हणजे एक मुलगा जन्मला त्याचा लॉंग पिरियडपर्यंत अभ्यास करायचा की कसा तो वाढतोय, काय चेंज होतं त्याचं. आणि क्रॉस सेक्शनलमध्ये काय, अनेक मुलं जन्मलेत ना तर अनेक मुलांचा अभ्यास करायचा, एकाच वर्षी बरेच मुलांचा अभ्यास करायचा, एकाच खटी अनेक व्हेरिएबलचा अभ्यास करायचा. इथं काय असतात, अनेक व्हेरिएबल असतात क्रॉस सेक्शनलमध्ये. शब्द काय, क्रॉस म्हणजे काय, अनेक व्हेरिएबलचा एकाच खटी अभ्यास. लॉंगिट्युडनलमध्ये एकच व्हेरिएबलचा लॉंगपर्यंत अभ्यास. हेचं बेसिक डिफरन्सनुसार तुम्ही लक्षात ठेवू शकता. तर बेसिकली आपण 25 महत्त्वाचे टाईप्स रिसर्चचे पाहिले आहेत. आणखी काही 1-2 टाईप्स आहेत, इतके काही महत्त्वाचे नाही आहेत. पण आपलं जर 10वं लेक्चर असेल रिसर्च ॲप्टिट्यूडवर, त्यामध्ये आपण बाकीचे सर्व जे बेसिक काही पेंडिंग असेल, जे आपण म्हणतो की मिसलिनियस कन्सेप्ट, ज्या सिलेबसमध्ये नाहीत पण पेपरमध्ये येतात, ते आपण 10 लेक्चरमध्ये त्यामध्येच आपण हे काही बाकीचे टाईप्स आहेत ते पण कव्हर करूया. तर काहीच हे टोटल 25 टाईप खूप महत्त्वाचे आहेत पेपरच्या दृष्टिकोनातून. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल किंवा काही सजेशन असेल या व्हिडिओबाबत तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. आणि नवीन असताल चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. थँक्यू.